नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सूरज आवताडे पुन्हा एकदा आपलं सर्वांचं शेतकरी मित्र सूरज आवताडे या चॅनलवर स्वागत करतो। तर मित्रांनो, याच्या अगोदर मी गांडूळ खत तयार करण्याचा बेड कसा इन्स्टॉल करायचा त्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं। तसंच गांडूळ खताचे फायदे, गांडूळ खत तयार करायची प्रोसेस यावर माझे व्हिडिओ टाकले आहेत। आता आज एक जो व्हिडिओ बनवला आहे तो केवळ आणि केवळ तुम्हाला गांडूळ खत कसं तयार होतं हे दाखवण्यासाठी 7 मार्च 2019 रोजी हा बेड मी इन्स्टॉल केला होता। म्हणजे आता आज 6 जुलै, म्हणजे जो 3 महिने होतात। 3 महिने होत आहेत कंप्लीट। आणि ह्याच्या अगोदर आपल्याला 2 ठिके आपण काढले आहेत गांडूळ खत। तर गांडूळ खत कसा तयार होतो तुम्हाला दाखवतो। हे बघा, तुम्ही जर बघितलं तर आपली चहा पावडर जशी असते त्या पद्धतीचा हा गांडूळ खत आहे। त्यात कुठेही तुम्हाला पाला पाचोळा दगड किंवा काय एकदम मऊ वगैरे असं मिळेल। हे थोडं सुकल्यानंतर बरोबर तुमच्या आपली चहा पावडर आणि हा खत यामध्ये काहीही फरक नसणार आहे आणि याला कोणताही प्रकारचा वास वगैरे काही नाही आहे। तर अशा पद्धतीने आपण पाला पाचोळा आणि शेणखत असं मिश्रण टाकलं होतं आणि यावर आपण ओलावा टिकून राहावा, उन्हाळ्यात हा बेड इन्स्टॉल केल्यामुळे ओलावा टिकून राहावा या दृष्टिकोनातून आपण हे गोंडपाट झाकलं होतं। पण ते आपण वरून पाणी मारल्यामुळं ते कुजलं आणि हे पण गांडूळ खातात, कारण हे एक सेंद्रियच आहे आणि गांडूळाचं काम आहे की सेंद्रिय पदार्थ खाऊन त्याचं गांडूळ खतात रूपांतर करणे। तर या आपण बघू शकता, हे बघा त्यामध्ये गोम वगैरे असं काही होऊ शकतं, त्यामुळे थोडीशी नक्कीच काळजी घ्या तुम्ही। खत ज्यावेळेस तुम्ही काढणार आहे किंवा हलवणार आहे वरचा थर, तरी अशा पद्धतीनं हा गांडूळ खत तयार झालेला आहे वरचा। मग जसा जसा खत तयार होईल तसा तसा वरच्यावर आपण असा गोळा करून घेऊन तो बाहेर भरून काढायचा आहे। तर मी तुम्हाला दाखवतो गांडूळ। हे बघा, अशा पद्धतीनं आपला जो वरचा थर आहे तो फक्त वरच्यावर असा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो भरून बाहेर थोडासा वाळवून तो मग भरायचा। हे बघा गांडूळ इथं आपल्याला बघायला मिळतील। ह्याच्या खाली हे अशा पद्धतीचे मोठे गांडूळ होतात। तर गांडूळ खत तयार व्हायला कालावधी हा जास्त लागतो, कारण आपण सुरुवातीला जे बॅग सोडतो, आता आम्ही 3 किलोची बॅग म्हणून त्यांनी दिली होती पद्मावती सीडमधून आपण हा बेड घेतला होता। त्याच्यासोबत आपल्याला त्यांनी 3 किलो गांडूळाची बी दिली होती। त्यात जास्तीत जास्त एक 35-40 गांडूळे होती, त्यामुळे गांडूळाची संख्या कमी असल्यामुळं खत तयार व्हायला कालावधी हा जास्त लागला। परंतु जर आता पाहिलं तर आता गांडूळाची संख्या भरपूर वाढली आहे। बघा, हा सगळा तयार झालेला खत आहे। हा नंतर सर्व गोळा करून घेऊन हे ह्याच्या खाली गांडूळ वगैरे सगळे आहेत। हा असा वरचा थर जसा तयार होईल तसा भरून जर आपण गोळा करून बाहेर काढला तर लवकरात लवकर होईल। आता माझा जवळजवळ निम्मा बेड तयार झाले आहे। ही माझी 4थी वेळ आहे खत काढून घेण्याची। हे आता पाऊस चालू असल्यामुळं पावसाच्या पाण्यापासून संरक्षण करण्यासाठी मी पालं वगैरे झाकलं होतं। हे बघा, सेंद्रिय पदार्थ काही ठेवत नाहीत, गांडूळ सगळं खाऊन टाकतात। कशा पद्धतीने गांडूळ तयार होतात आणि खत कसा तयार होतो ते मी तुम्हाला आज प्रात्यक्षिक दाखवते। तर हे बघा गांडूळ सगळे। हा खत आहे।
एकदम आपली GS पावडर किंवा चहा पावडर जी असते त्या पद्धतीचा एकदम हा खत तयार झाला आहे। आणि हे गांडुळे बघा, जसं जसा वरचा थर तयार होईल तसा तसा जर आपण वेळेवर काढत गेलो तर लवकरात लवकर आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल। हे बघा सगळे गांडुळे आहेत, हे सगळे गांडुळे आहेत असे। आणि बऱ्याच वेळा काय होतं, गांडूळ ही एकत्र येतात, एकाच ठिकाणी सर्व जमा होतात। मग ज्यावेळेस आपण हे वरचा थर काढून घेतोय त्यावेळेस आपण जी गांडूळ एकत्र एका ठिकाणी जमा झालेत त्यांना सगळीकडे पसरायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळ्या भागातलं खत तयार होईल। मला मी गांडूळ दाखवतो एक मिनिट। आणि वर कोंबड्याच्या संरक्षणासाठी पण आपण झाकल्यामुळं हा थोडा पसरा जास्त आहे। हे बघा गांडूळ, हा सगळा तयार झालेला खत आहे। हे पूर्ण बेडमध्ये पूर्ण तो आपल्याला गांडूळ बघायला मिळतील। केवळ वेळेवर वरचा थर काढून जे एकत्र येणारे गांडूळ आहेत ते सगळ्या संपूर्ण बेडमध्ये टाकल्यामुळं सगळ्या भागातला वरचा थर तयार झाला आहे। कारण गांडूळ खालच्या साईडला सेंद्रिय पदार्थ खत खाऊन ते वरती येऊन तो त्याची विष्ठा टाकतो, म्हणजे त्यालाच आपण गांडूळ खत असं म्हणतो। आणि अशा पद्धतीनं आपल्याला वरचा थर गोळा करून भरायचा आणि थोडासा वाळवून तो पॅक करून ठेवायचा। आता जर तुम्ही तुमच्या शेताला घालणार असाल तर आहे असा रेडीमेड घातला तरी चालेल। जर तुम्हाला विक्री करायची असेल तर मात्र चाळणीने चाळून जो काही कचरा आहे बारीक सारीक त्यातला तो काढावा लागेल आणि पॅक करून विक्री करावं लागेल। तर नक्की विचार करू शकता मित्रांनो, तुम्ही पण गांडूळ खत बनवा, कमी खर्चात अत्यंत कमी खर्च। मला हा बेड तयार करण्यासाठी गांडुळे प्लस हा बेड आणि साईडला जे लागतात बांबू, पॅकिंगसाठी जे बांबू लागतात त्या बांबूची सगळा मिळून खर्च मला 2,500 रुपये आला। तर नक्की प्रत्येकजण आपल्या घरी असा बेड इन्स्टॉल करून घ्यावा, जेणेकरून गांडूळ खताची निर्मिती आपल्याला घरच्या घरी करता येईल। तर मित्रांनो, असेच नवीन नवीन विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल शेतकरी मित्र सूरज आवताडे याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा असं नवीन काहीतरी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस ते आपल्याला सर्वप्रथम पाहता येतील। तसेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि शक्य तितक्या सर्व शेतकऱ्यांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।